या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. 5 वर्षात भाजपानं वटवले 6060 कोटींचे निवडणूक रोखे. लोकसभा निवडणुकांचे बिगुल शनिवारी वाजणार. आणि स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले, दिवंगत ॲडव्होकेट दीपक नेवगींच्या स्मृतींचा जागर. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. आता पाहूया सविस्तर बातम्या. श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजा भवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार. ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. 2024 आपल्या सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेब, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक चांगला निर्णय झाला. आणि हा निर्णय जरी पूर्ण महाराष्ट्रासाठी जरी असला तरी विशेषतः सिंधुदुर्गने या निर्णयाचं फार स्वागत केलेलं आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासूनची एक मागणी होती जी ह्या सरकारच्या काळामध्ये ती पूर्णत्वास आली. राज्यांचा संपूर्ण म्हणजे समतोल राखून विकास करताना असं एक लक्षात येतं की या राज्याचे काही वेगवेगळे प्रदेश आहेत. त्यातला डोंगरी हा एक विभाग आहे. आणि डोंगरी या भागाकडे आपण बघताना त्या डोंगरी भागाच्या काही वेगळ्या गरजा आहेत किंवा तिथे काय ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्याचा एक वेगळा आयाम आहे. आणि म्हणूनच या सगळ्या प्रकरणामध्ये 1988 साली डोंगरी भाग काही निश्चित झाला महाराष्ट्रातला काही. त्याच्यामध्ये 2 प्रकार होते. ज्या तालुक्याचा 50% जास्त भाग डोंगरी या सदराखाली येतो, जे काही निर्देशित केले जे काही निकष आहेत डोंगरीचे 50% जास्त भाग येतो, तो पूर्ण गट म्हणजे तो पूर्ण तालुका डोंगरी तालुका म्हणून गणला जातो. आणि उपगट म्हणजे त्या तालुक्यातली काही महसुली गावं ही डोंगरी म्हणून निश्चित केली जातात. अशी एक यादी 88च्या वेळेला तयार झालेली होती. तर त्यानंतरच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी मागण्या केलेल्या होत्या की काही गावं डोंगरी आहेत, त्याचे निकष झाले, ते शासनाने त्या डोंगरीच्या यादीमध्ये त्याला समाविष्ट करावं. खूप वर्षापासूनची मागणी होती. सिंधुदुर्गाचं सांगायचं म्हटलं तर वेंगुर्ला तालुका पूर्णपणे डोंगरी नाही, म्हणजे त्याच्यात एकही गाव डोंगरीमध्ये नव्हतं. पुष्पहीन सावंत आमदार असताना, त्यानंतर शंकर कांबळे आमदार असताना आणि पुढच्या सगळ्या कालावधीमध्ये डोंगरीमध्ये काही जी गावं डोंगरीमध्ये येतात निकषात असतात ती समाविष्ट व्हावी असा प्रत्येक आमसभेमध्ये सुद्धा ठराव झालेला होता.
त्याचप्रमाणे मालवण तालुक्यातली बरीच गावं ही डोंगरी निकषात बसत नव्हती. त्यामुळे डोंगरीकडून जो उपलब्ध निधी होतो, म्हणजे जो तालुका पूर्ण गट ज्याला म्हणतो, पूर्ण डोंगरी असा जाहीर झालेला आहे, त्याला वर्षाला डोंगरी अनुदान म्हणून 2 कोटी रुपये अनुदान असतात. आणि उपगट ज्याला म्हणतो, म्हणजे काही मोसरी गावं जे आहेत त्याला 1 कोटीचा निधी असतो दरवर्षी. त्यामुळे अनेक गाव म्हणजे रेग्युलर तर तो निधी येतच नव्हता. आणि मालवण तालुक्यासारख्या याच्यामध्ये अनेक गाव जे डोंगरीच्या निकषात आहेत त्यांच्यासाठी निधी उपलब्ध होत नव्हता. त्यामुळे डोंगरीच्या अंडर येणारी अंगणवाडी बांधकाम असेल, काही नॉन प्लॅन रस्ते असतील, अशा अनुषंगाने तिथे निधी खर्च करताना, निधीचं वितरण करताना अडचणी येत होत्या. या महायुतीच्या सरकारने या सगळ्यावर एक चांगला तोडगा काढला, किंवा आतापर्यंत जो काय अभ्यास गटाने दिलेले जे काय विषय होते, जे काय रिपोर्ट होते, त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी काल एक निर्णय झाला आणि त्यानुसार महाराष्ट्रातले 77 तालुके, या सगळ्या निर्णयाचा फायदा आमच्या जिल्ह्यात 2 तालुक्यांना चांगल्या पद्धतीने होणार आहे भविष्यामध्ये. आणि लोकांची इतक्या वर्षाची मागणी ही पूर्णत्वास येते. त्यानुसार तुम्हाला गावांची नावं मी मेसेज टाकून देतो. वेंगुर्ल्यामध्ये 48 गावं ही डोंगरी निकषाच्या यादीमध्ये डोंगरी गावं म्हणून महसुली गावं ही डोंगरीच्या निकषाखाली आली. आणि मालवणमध्ये 21 गावं नव्याने डोंगरीमध्ये आली. कोणती गावं त्यांची यादी मी तुम्हाला व्हॉट्सअपवर देतो, म्हणजे तुम्हाला बिनचूक लिहिता येईल. असं झालं त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने महायुतीच्या आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि आमचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याला आम्ही चव्हाण साहेबांच्या रूपाने पालकमंत्री मिळाल्यानंतर अनेक प्रलंबित गोष्टी किंवा अनेक नाविन्यपूर्ण गोष्टी आणि कधी नव्हे तो भरपूर निधी, त्याच्या आकडेवारी तुम्ही परवा ऐकलीच आहे, तो तुम्हाला ज्ञात आहे, हा प्राप्त झाला. काल त्यांनी आंबोली येथील, चौगुळ येथील कबुलदार विषयामध्ये बैठक घेतली. तोही विषय या त्यांच्या टर्ममध्ये मार्गी लागेल. लोकांना विकासापासून जी लोक जमिनीच्या विषयामुळे वंचित आहेत त्यांना त्याचा फायदा मिळेल. सोनवणे घाटाचा विषय आहे तो त्यांनी बऱ्यापैकी पूर्णत्वास आणलेला आहे. आणि पूर्णत्वास आणलेला आहे. पर्यावरणाचा जो दाखला आपल्याला एक हवा आहे त्यासाठी CPCA कन्झर्वेटिव्ह ऑफ टायगर त्या विभागाकडे, पर्यावरण विभागाकडे दिल्लीला प्रस्ताव आहे, त्याच्यावरही आपला मार्ग निघेल. आणि मगाशी माझ्या बोलण्यामध्ये एक विषय राहिला की डोंगरीचा फायदा फक्त विकास निधीसाठीच होणार नाही, तर ती गावं आल्यानंतर शैक्षणिक आरक्षणामध्ये 2% हे आरक्षण डोंगरी भागातल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि तो जर गाव असेल डोंगरीच्या यादीमध्ये तर त्या गावातल्या विद्यार्थ्याला तहसीलदार डोंगरीचा दाखला देतात. त्यामुळे शैक्षणिक प्रवेशासाठी सुद्धा ही गावं डोंगरी याच्यामध्ये आल्यामुळे फायदा होणार आहे. ज्या ज्या आमच्या नेत्यांनी यापूर्वी या सगळ्या विषय लावून धरला प्रयत्न केले त्यांचे आणि आपल्या सगळ्या सरकारचे आभार या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही मानतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात.
नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. पत्रकारांनी तयार केलेली संघटना गेली 3 वर्ष कार्यरत आहे. देशाबरोबर आणखी काही देशामध्ये, जवळजवळ 19 देशांमध्ये ही 50 देशांमध्ये ही संघटना आज या कार्यरत आहे. आंतरराष्ट्रीय दर्जा या संघटनेला हळूहळू प्राप्त होतो आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांचं संरक्षण असेल, पत्रकारांच्या घराचा प्रश्न असेल, पत्रकारांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, पत्रकारांचं आरोग्य असेल, पत्रकारांसाठी आवश्यक असलेलं नवनवीन तंत्रज्ञान असेल किंवा पत्रकारांच्या सेवानिवृत्तीनंतर पुढे काय, या सगळ्या विषयांसाठी ही संघटना पत्रकारांच्या हितासाठी, संरक्षणासाठी ही कार्यरत आहे. पत्रकारांनी निर्माण केलेली, पत्रकारांच्या हितासाठी निर्माण केलेली अशी ही संघटना आज देशामध्ये किंवा देशाच्या बाहेर देखील आंतरराष्ट्रीय स्तरावरती कार्यरत आहे. गेल्या 3 वर्षापूर्वी 20 संपादकांनी ही निर्माण केलेली ही जी संघटना आहे ती आता मोठ्या प्रमाणात आपला विस्तार जो आहे, आपला डोलार जो आहे, पूर्ण देशामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती वाढवताना दिसत आहेत. या संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम केले जातात. पत्रकारांच्या हिताचे, नागरिकांच्या हिताचे अशा पद्धतीचे कार्यक्रम सर्व देशभर घेतले जातात. या कार्यक्रमांतर्गत महा आरोग्य शिबिर जे आहे ते महाराष्ट्रामध्ये घेण्यात आलं. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये हे महा आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या निमित्तानं पत्रकार असतील, पत्रकारांचं कुटुंब असेल आणि त्याशिवाय नागरिक असतील यांच्या आरोग्याचा हा कॅम्प, हे महाशिबिर या निमित्ताने घेण्यात आलं. या धर्तीवरती या महाशिबिराच्या एका मोठ्या अभियानाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 18 मार्च रोजी आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये आपलं महाशिबिर जिल्ह्यासाठी आवश्यक आहे ते आपण घेणार आहोत. जिल्ह्यामधील आपले जे पत्रकार असतील, नागरिक असतील यांच्यासाठी हे महाशिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. हे महाशिबिर 10 वाजून सुरू होते, 10 वाजता सुरू होईल आणि 4 वाजेपर्यंत चालणार आहे. 18 मार्च रोजी एक महाशिबिर चालणार आहे. या महाशिबिराचे प्रमुख अतिथी आहेत. यामध्ये आपले जे संस्थापकीय अध्यक्ष जे आहेत व्हाईस मीडियाचे संदीप काळे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय या शिबिर जे आहे ते जिल्हा रुग्णालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओरस आणि युवा उद्योजक विशाल परब यांच्या सहकार्याने, यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं आरोग्य शिबिर जे आहे ते चालणार आहे. यासाठी प्रमुख अतिथी म्हणून किशोर तावडे, आपले जिल्हाधिकारी आहेत, सन्माननीय किशोर तावडेजी जिल्हाधिकारी आहेत, ते राहणार आहेत. माननीय विशालजी परब युवा उद्योजक आहेत, ते या निमित्ताने प्रमुख उपस्थिती दर्शवणार आहेत. आपले पोलीस अधीक्षक आहेत, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल हे उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर श्रीपाद पाटील आपले जिल्हा शल्य चिकित्सक आहेत, ते उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर मनोज जोशी जे आहेत, आपले डीन आहेत, आपले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सिंधुदुर्ग चे डीन जे आहेत डॉक्टर मनोज जोशी, ते देखील उपस्थित राहणार आहेत. याशिवाय आपले सिंधुदुर्ग पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आहेत उमेश तोरसकर, हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार. याशिवाय अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या वतीने लढा पत्रकारिता आणि पत्रकारांसाठी अशा टॅगलाईन खाली आपण हा व्हॉइस मीडिया आयोजित जिल्हा रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग यांच्या सहकार्याने आणि उद्योजक विशाल परब आयोजित असं हे आपलं भव्य महाशिबिर हे या ठिकाणी संपन्न होणार आहे. या महाशिबिरामध्ये अनेक चाचण्या, वैद्यकीय चाचण्या केल्या जाणार आहेत. यामध्ये एक्सरे आहेत, सोनोग्राफी आहे, ECG आहे, रक्त तपासण्या आहेत, फिजिओथेरपी आहे, CT स्कॅन आहे आणि अन्य औषधोपचार या
निमित्ताने होणार आणि आयुष्यमान कार्डचं वाटप देखील या ठिकाणी होणार आहे. याशिवाय अन्य ज्या काही तपासण्या आहेत त्या देखील या ठिकाणी होणार आहेत. या निमित्तानं आम्ही आवाहन करतो आपल्या सर्व पत्रकार त्यांच्या कुटुंबियांना या जिल्ह्यातील की तुम्ही या शिबिरामध्ये सहभागी व्हा. 18 मार्चला हे शिबिर जिल्हा रुग्णालय येथे सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला कळकळीने विनंती करतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. गेल्या महिनाभरापासून देशभरात निवडणूक रोख्यांचा विषय चर्चेत होता. सर्वोच्च न्यायालयानं फटकारल्यानंतर अखेर SBIनं विकलेल्या निवडणूक रोख्यांचा सर्व तपशील निवडणूक आयोगाला देण्यात आला आहे. त्यानंतर गुरुवारी निवडणूक आयोगानं हा सगळा तपशील त्यांच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून दिला आहे. या तपशिलातून निवडणूक रोख्यांबद्दल महत्त्वाची माहिती समोर येत आहे. त्यानुसार गेल्या 5 वर्षात देशभरात जितके निवडणूक रोखे वटवण्यात आले आहेत त्यापैकी तब्बल 50% निवडणूक रोखे एकट्या भाजपने वटवले आहेत. त्यातले बहुतांश रोखे 2019च्या निवडणुकादरम्यान वटवण्यात आल्याचं समोर आलं आहे. आधी सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या ऐतिहासिक निकालात मोदी सरकारची निवडणूक रोखे योजना बेकायदेशीर व घटनाविरोधी ठरवली. तसंच 2019 पासून आतापर्यंत जारी केलेल्या निवडणूक रोख्यांचा सर्व तपशील निवडणूक आयोगाला सादर करण्याचे निर्देश न्यायालयानं दिले. यासाठी दिलेली मुदत संपतात SBIनं ती महिनाभरासाठी वाढवण्याची विनंती न्यायालयात केली. मात्र न्यायालयाने यावर SBIलाच फटकारताना 13 मार्चपर्यंत ही माहिती सादर करण्याचे आदेश दिले. ही माहिती आयोगाकडे पोहोचल्यानंतर आयोगानं गुरुवारी म्हणजेच 15 मार्च रोजी ती संकेतस्थळावरती जाहीर केली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. बहुप्रतीक्षित लोकसभा निवडणुकांचे बिगुल उद्या शनिवारी वाजणार आहे. उद्या दुपारी 3 वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेत 2024च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुका आणि काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर होणार आहे. देशातील 543 लोकसभा मतदारसंघातील निवडणुकांच्या कार्यक्रमाची घोषणा उद्या होणार आहे. निवडणुकांच्या घोषणांपाठोपाठ देशभरात आचारसंहिता लागू होईल. निवडणुकीच्या घोषणेकडे राजकीय वर्तुळासह सर्वसामान्य मतदारांचे डोळे लागून राहिले. उद्या म्हणजेच शनिवार 16 मार्चला दुपारी 3 वाजता लोकसभा निवडणुका आणि काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. अपवादाने शनिवार रविवारी केंद्रीय निवडणूक आयोग पत्रकार परिषद आयोजित करतं. मात्र यावेळी आधीच घोषणांना दिरंगाई झाल्यामुळे आयोगानं शनिवारचा दिवस निवडल्याचं दिसतंय. निवडणूक आयोगाच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती पत्रकार परिषदेचं थेट प्रक्षेपण केलं जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम. अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. कोमसाप शाखा सावंतवाडीच्या माध्यमातून स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले, कैलासवासी ॲडव्होकेट दीपक नेवगींच्या स्मृतींचा जागर करण्यात आला. यावेळी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्कार प्रदान करण्यात आले. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी यांच्या वतीनं स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद दत्ताजीराव भोसले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जाहीर करण्यात आलेले पुरस्कार निवेदक आदर्श शिक्षक प्राध्यापक संजय कात्रे यांना प्रदान करण्यात आला. तर कैलासवासी ॲडव्होकेट दीपक नेवगी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्कार साहित्यिक, नाटककार, पत्रकार आणि मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आलं.
पुरस्काराला उत्तर देताना संजय कात्रे, सतीश पाटणकर यांनी मनोगत व्यक्त करत ऋण व्यक्त केले. कोकण ही आपली कलावंतांची, शिक्षणतज्ज्ञांची, अनेक सामाजिक गोष्टींच्यामध्ये ज्यांनी योगदान दिलं आहे अशांची ही पुण्यभूमी आहे. तो कोकण शब्द मराठी म्हणजे ज्ञानेश्वरांनी जी तुलना अमृत अशी केलेली आहे, अमृता ते पैजा जिंके, अशी मराठी. आणि साहित्य शब्द फार विस्तृत आणि व्यापक आहे. लिटरेचर असा शब्द म्हटल्यानंतर जे काही आपल्यासमोर उभं राहतं ते साहित्य. आणि परिषद म्हटल्यानंतर तुम्ही त्याला कमिटी म्हणा, त्याला कॉन्फरन्स म्हणा, त्याला फोरम म्हणा, अनेक अर्थाने सर्वसमावेशक अशी संस्था म्हणा. तर अशा कोमसापच्या वतीने, कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीने हा पुरस्कार मला दिला जातो आहे. आणि कोमसापच्या पदाधिकाऱ्यांनी एकमताने माझी आणि सतीश पाटणकर साहेबांची निवड केली. याबद्दल मी आपले ऋण जेवढे व्यक्त करेन तेवढे कमीच आहेत. मी या उपक्रमाला निश्चितपणे माझ्या वतीने शुभेच्छा देतो, आभार व्यक्त करतो. शब्दांनी शिकवलं आहे पडता पडता सावरायला, शब्दांनी शिकवलं आहे पडता पडता सावरायला, शब्दांनी शिकवलं आहे रडता रडता हसायला. शब्दामुळे होतो एखाद्याचा घात आणि शब्दांमुळे मिळते एखाद्याची आयुष्यभराची साथ. शब्दांमुळे जुळतात मनामनाच्या तारा, शब्दांमुळे जुळतात मनामनाच्या तारा आणि शब्दांच्यामुळे चढतो एखाद्याचा पारा. निवेदक असताना, सूत्रसंचालक असताना काही वेळा हे अनुभव येतात. शब्दच जपून ठेवतात त्या गोड आठवणी, शब्दच जपून ठेवतात त्या गोड आठवणी आणि शब्दांच्यामुळेच तरळते कधीतरी डोळ्यात पाणी. म्हणूनच जो जीभ जिंकेल तो मन जिंकेल आणि जो मन जिंकेल तो जग जिंकेल. तर तुम्ही जग जिंका, तुमच्यासोबत आम्ही आहोत, असाच कृपा आशीर्वाद असावा अशी विनंती करतो. या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल सर्व मान्यवरांचे आणि कोमसापचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करून आपल्या सर्वांना वंदन करून या ठिकाणी मी थांबतो. सावंतवाडीत यापूर्वी मला 4 पुरस्कार मिळाले होते. या ठिकाणी मला ते नमूद करणं आवश्यक वाटतं. पहिला पुरस्कार मला ग्रंथालय पुरस्कार मधु दंडवते यांच्या हस्ते मिळाला होता. दुसरा मला सावंतवाडी भूषण पुरस्कार सावंतवाडीच्या श्रीराम वाचन मंदिरमध्ये पंढुरकर सर आहेत, तो मला मिळाला होता. मिलिंद भोसले सरांनी मला सांस्कृतिक क्षेत्रातला पुरस्कार दिला होता. आणि आज या ठिकाणी दीपक नेवके स्मृती पुरस्कार माझ्याच शाळेत मला मिळतो आहे, याचा मला खूप आनंद होतो. कारण या शाळेत मी शिकलो आणि या स्टेजवर मी पहिलं नाटक केलं. ते नाटक केल्यानंतर मला सरांनी बाहेर काढलं होतं. हे गोड आठवण ती सर सांगतील. आणि ते माझं आयुष्यातलं पहिलं नाटक होतं. मी 8वीत असताना ते नाटक लिहिलं होतं आणि या स्टेजवर मी ते सादर केलं होतं. या स्टेजवर मी अनेक गाणी म्हटली होती आणि ते सगळ्यात जुन्या आठवणी मला या ठिकाणी सांगताना खूप वेगळं असं वाटतं आहे. मी जे काही लिखाण केलं, मी गोव्यात असताना एका साहित्य संमेलनात गेलो होतो आणि त्या साहित्य संमेलनात मग आपले गोमंतकचे त्यावेळेचे संपादक माधवराव गडकरी होते आणि त्यावेळी एक असा वाद झाला होता. नेहमी साहित्य संमेलन झालं की वाद का होतो मला समजत नाही. त्या साहित्य संमेलनात असा वाद झाला होता की जे लिखाण करतात, ज्यांची पुस्तकं आहेत ते साहित्यिक, असं तो वाद सुरू झाला होता. आणि त्यावेळी माधव गडकरींनी जे उत्तर दिलं, जे साहित्य दिंडीत सहभागी होतात, साहित्याची पालखी वाहणारे जे बोही असतात ते खरे साहित्यिक असतात. मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की आम्ही खूप काही लिहिलं असं मला वाटत नाही. माझी पुस्तकंही कदाचित प्रकाशित झाली नसतील, पण जे मी काही लिखाण केलं असेल ते मला निश्चित सुखावणार असं आहे. मी आतापर्यंत साधारणपणे 8,000 लेख लिहिले. विविध वृत्तपत्रात 8,000हून अधिक लेख लिहिलेत. आणि लेखाचा विषय असा नाही की त्याला फक्त कोकणाची बॉर्डर आहे. मी कोकणातल्या प्रत्येक माणसावर लेख लिहिला आहे. तर कोमसापचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, प्रमुख अतिथी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सागर साळुंके यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी मराठी भाषा दिनाचं औचित्य साधून शालेय स्तरावरती 2 गटात आयोजित केलेल्या निबंध स्पर्धांचं बक्षीस वितरण करण्यात आलं. ही स्पर्धा पत्रकार अमोल टेमकर यांच्या मातोश्री स्वर्गीय सौ मंदा टेमकर यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आली होती. अध्यक्षीय भाषण विकास चव्हाण यांनी केलं. जे काही लिहावं ते शब्दबद्ध करता आलं पाहिजे. जे काही व्यक्त करावं ते शब्दबद्ध करता आलं पाहिजे. हे ज्याला जमलं तो खरा साहित्यिक असं मी तरी मानतो. मग साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा
तुम्ही जे काही साहित्य तुमचं निर्माण कराल त्याला बरं आणि वाईट म्हणणाऱ्या प्रवृत्ती आहेतच आहेत, असतातच, प्रत्येक ठिकाणी असतात. तुम्ही त्या कशा घेता, साहित्यिक त्या कशा घेतो, हे सुद्धा तेवढंच बघण्यासारखं आहे. कारण काही वेळेला मी असंही बघितलं आहे की ज्याला आपण घटनेने दिलेली स्वातंत्र्य म्हणतो, मग ते भाषण स्वातंत्र्य असेल, व्यक्ती स्वातंत्र्य असेल, याच्या मर्यादा ओलांडून ज्या वेळेला टीकात्मक अशा स्वरूपाचं साहित्य निर्माण होतं त्यावेळेला त्याच्याकडे दोषयुक्त साहित्य असं म्हणूनच बघितलं जातं, असं माझा स्वतःचा समज आहे. आपण बघितलं कलबुर्गींसकट हत्या करण्यापर्यंत लोक गेले. काय केलं होतं त्यांनी कुठलं हत्यार उपसलं होतं? मगाशी कोणीतरी उल्लेख केला, शब्द हे शस्त्र आहे वगैरे वगैरे, आपण वाचतो ऐकतो, खरंच आहे ते. त्यांनी काय केलं, त्यांनी व्यक्त केल्या आपल्या भावना आणि योग्य शब्दात, असं टीकात्मक वगैरे नाही. झोंबण्यासारखं काय, आणि इतकं झोंबावं की समोरच्या माणसालाच ठार मारावं. माणसाला ठार मारता येईल, त्याचे विचार ठार मारता येत नाही. हे सत्य घटना आहे, हे थोरामोठ्याने आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक माणूस म्हणच आहे ना की आयुष्यात विद्यार्थी दशेत असतो, तो असलाच पाहिजे आणि त्या विद्यार्थ्याला पोषक असं साहित्य निर्माण व्हायला पाहिजे, एवढी अपेक्षाने या निमित्ताने व्यक्त करतो. तुम्ही जो कार्यक्रम या ठिकाणी केला स्तुत्य होता, आणि ज्यांना खरोखरच जे पुरस्कार देण्याच्या पात्रतेचे आहेत त्यांना तो दिला. आणि तोही देताना ॲडव्होकेट दीपक नेवगी, जे स्वतः वकील असले तरीसुद्धा ह्या क्षेत्राशी, म्हणजे त्यांनी नाटकात कामं करण्यापासून अनेक गोष्टी केल्या आहेत, परंतु आपली सामाजिक बांधिलकीसुद्धा त्यांनी जपली आणि आपल्यातले सुप्त गुण जे काय असतील ते सुद्धा व्यवस्थित बाहेर यावेत याचा प्रयत्न केला. प्राध्यापक मिलिंद भोसले तर माझ्याबरोबरच होते, माझ्याकडे शिक्षक होते ते अनेक वर्ष, आणि त्यांचं माझं बऱ्याच वेळेला विषयावर, असे मराठी विषयावर तरी चर्चा व्हायची. त्यातून लक्षात यायचं की या माणसाची उंची ही खूप चांगली आणि मोठी आहे. अशा माणसांच्या नावाने आपण पुरस्कार देतात, त्यामुळे त्यांचाही सन्मान झाला, त्यांच्या आत्म्यालाही सुद्धा नक्कीच समाधान लाभलं असेल असं मी समजतो. आपण ही परंपरा जपूया असंच या निमित्ताने सांगतो आणि माझे 2 शब्द. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सदस्य विनायक गावस तर आभार उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. 5 वर्षात भाजपानं वटवले 6060 कोटींचे निवडणूक रोखे. लोकसभा निवडणुकांचे बिगुल शनिवारी वाजणार. आणि स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले, दिवंगत ॲडव्होकेट दीपक नेवगींच्या स्मृतींचा जागर. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.